हाय हाय शिवन्या, जय शिवराय. नमस्कार ताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शिवन्या हाय. देवदादा लाईक डन फर्स्ट. थँक्यू देवदादा, थँक्यू सो मच. थँक्यू शिवन्या. झाले का जेवण? हा शिवन्या, आज लवकर जेवली मी. 12:15लाच जेवली. श्री स्वामी समर्थ देवदादा, श्री स्वामी समर्थ देवदादा. तुम्ही जेवलात का देवदादा? शिवन्या तू जेवलीस का? श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नाही ग शिवन्या, झोपली नव्हती मी. लाईव्ह संपवलं, त्यानंतर राईस बनवला आणि नंतर मग खुशीला आणायला गेली. आली, नंतर तिला जेवायला दिलं, मी पण जेवली. देवदादा म्हणतात नाही अजून ताई. ओके. हाय ऋषिकेश, हाय. हा हा, मला वाटलं झोपली होती का. नाही ग, झोपत नाही मी दुपारची. म्हणजे खूपच शरीर थकलं ना तर मी दुपारची झोपते, नाही तर मी दुपारची झोप नाही घेत. हाय ऋषिकेश, स्वागत आहे. प्लीज मंडळी लाईक करा सगळ्यांनी, चांगलं आहे. येस, चांगलं आहे. शिवन्या म्हणते मी पण जात आहे हॉस्पिटलमध्ये. ओके, दुपारची जाते का तू? के बेटे जो वापस ना लौटे, जो वापस ना लौटे, वो मिट्टी के बेटे. नाही, आज जरा जास्त काम आहे. ओके ओके, म्हणून जाते का. हाय प्रशांत दादा. आईस्क्रीम, आईस्क्रीम नको दादा. हाय स्तुतीताई, नमस्कार सर्वांचं. प्लीज सगळ्यांनी लाईक करून घ्या. शिवानी म्हणते दाजी आहेत का ग. हा, येस. प्लीज मंडळी पटकन लाईक करून घ्या सगळ्यांनी. जेवण झालं का? हो स्तुतीताई जेवली. परू मम्मी काय म्हणत आहे? परू सॉरी स्कूलला आहे. अशोक दादा खूप दिवसांनी आलात लाईव्हला, खूप खूप स्वागत आहे तुमचं. सागर दादा म्हणते दुपारी आज शाळा सुरू झाली. येस सागर दादा, दुपारची पण शाळा. 4 नंबर लाईक डन. थँक्यू, थँक्यू सो मच. गॉडफादर म्हणते लंच ब्रेक. हा, मग 12 ते 1 मध्ये लंच ब्रेक होता. लाईक करा पटकन सगळ्यांनी. गॉडफादर, सागर दादा, स्तुतीताई, प्रशांत दादा, अशोक दादा, जेवलात का? सगळ्यांचा लंच ब्रेक आहे वाटतं. लाईक करा सगळ्यांनी. गॉडफादर माझा ग ताई. ओके, तुमचा लंच ब्रेक. हा, तुमचा तर लंच ब्रेक असणारच, पण मी पण लंच ब्रेक दिलाय सगळ्यांना मगाचपासून. आता सगळ्यांनी जॉईन व्हायचं. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. माझं स्तुतीताई म्हणते माझं पण जेवण चाललंय, जेवण करत आहे. ओके स्तुतीताई, काय आहे स्पेशल जेवायला? गॉडफादर म्हणते 1 2 काय 1 2 2 2. मंडळी लाईक करा. सुदेश दादा म्हणतायत हॅलो, गुड आफ्टरनून. हाय सुदेश दादा, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? गुड आफ्टरनून. लाईक करा सगळ्यांनी. सुदेश दादा लाईक करा चॅनलला. लंच झालं का तुमचं? हा, लंच झाला, जेवली, आज लवकर जेवली. गॉडफादर म्हणते अभी कैसा है डोकं तुम्हारा? मेरा डोका ना दर्द कर रहा है रे. मेरे डोका तो क्या बताओ इस डोको का. चला जाते मी ताई. येस शिवन्या, बाय बाय, टेक केअर. ये उद्याच्या लाईव्हला.
गॉडफादर आला का तू आला का तू अजून? शिवन्य आली की गॉडफादर पण येतो. सुदेश म्हणतोय काय झालं, तब्येत बरी नाही का? नाही रे दादा. सुदेश दादा तब्येत वगैरे बरी नाही असं नाही. सध्या माझं चॅनल चॅनल मोनो करायचं आहे आणि फर्स्ट टाइम गावी वगैरे 50 दिवस सुट्टीला गेली, त्यामुळे फर्स्ट टाइम माझा व्यवस्थित तसा म्हणजे भरला नाही, त्यामुळे आता जरा भरून काढते कसरत. प्लीज लाईक करा सगळ्यांनी. सुदेश दादा लाईक करा. शिवन्या म्हणते येते. अगं ताई त्याला काम नाही. हाय शिवन्याला सगळं माहिती आहे. सुदेश दादा म्हणते पेन किलरची मेडिसिन घ्या की मग. नाही, मेडिसिन मी जास्त घेत नाही दादा. गॉडफादर म्हणते ये मी असतो इथं. ओके लंच ब्रेक झाला. गॉडफादर कसली ड्युटी करता तुम्ही? कसलं काम करता? गॉडफादर म्हणते तुझ्या मागे कायको तू मोठी हिरोईन नाही का? तुझ्या मागे कायको. शिवन्य म्हणते बाळ आहे माझं ते ताई. कोण, गॉडफादर की मी? सुदेश दादा म्हणते काय जेवण केलं आज स्पेशल? आज उसळ बनवली आणि भात बनवला आणि रायतं म्हणजे कोशिंबीर. गपरे बाबा. गॉडफादर, ओके गॉडफादर बाळ आहे तुझं. तो वैश तो मैं बोली कि मेरा शख्स सही निकल रहा है भाई. कुछ तो चल रहा है कुछ तो चल रहा है भाई. क्यूटी क्यूटी बाळ आहे माझं गॉडफादर. अगं ताई मी इंजिनिअरिंग नाही का? मला कसं काय माहिती इंजिनियर आहे की डॉक्टर आहे की काय आहे, पण शिवन्याचं बाळ. ओ माय गॉड, कुछ तो दाल में काला है या पूरी दाल की दाल काली है, आई डोंट नो. इट्स युनिवर्स. हाय ताई. हाय युनिवर्स, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. गॉडफादर शिवन्या कंट्रोल. ओके. काय गॉडफादर का कंट्रोल करताय? आहे तर ऍक्सेप्ट करायचं प्रेम. सुदेश दादा मध्ये हो काय? अरे वा, खूप छान मेन्यू होताय. हा सिम्पलचा. छान म्हणता येईल ना, नाही सिम्पल. रामदादा मध्ये प्रिया ताई सकाळी गायब झाला. नाही रामदादा, माझं लाईव्ह 4 तास होतं माहिती आहे तुम्हाला. 4 तास मी सकाळी 8 ते 12 पर्यंत माझं लाईव्ह झालं, 12:15 पर्यंत. शिवन्य म्हणते काय झालं ग मम्मा? ही मम्मा कुठे आली आता? एलियन आहे मी. एलियन आहे मी. ओ माय गॉड. मग माझी इच्छा पूर्ण कर की. युनिवर्स आहेस ना तू, माझी इच्छा पूर्ण करणार का? आणि लाईक करणार का? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार का? एवढी इच्छा तर पूर्ण करू शकतोस तू. एलियन आहेस ना, एलियन खूप चांगले असतात. प्लीज 10 नंबरला लाईक कर. गॉडफादर शिवन्या रशिया वाट बघतोय, कधी जातेस? शिवन्या म्हणते तुला घेऊन जाणार आहे मी आता बाळा. ओ माय गॉड. हार्ट पण पाठवले, 2-2 हार्ट्स. रामदादा म्हणतायत लाईव्ह चालू होतं पण तू जागेवर नव्हती. नंतर मी म्हणजे डोकं दुखायला लागलं म्हणून मी म्हटलं तुमचं तुम्ही बोला सगळ्यांनी. मी देवाची पूजा करायला गेली होती असं वाटतं. हा 9 वाजता वगैरे, 9-10 मी गेली असणार पूजा करायला. गॉडफादर म्हणते वाट बघ मी येतो. तथाच तू. चला मग सबस्क्राईब करा युनिवर्स आणि लाईक पण करा. 10 नंबर लाईक्स होऊन जाऊ दे. रामदादा म्हणते आज जेवायला ये पिठी भात. असा आयुष्यपत पिठी भात आणि आहा आणि तोंडात कांदो असलो ना, लय भारी. मंडळींनो लाईक करा. 6 लाईक सॉरी 6 CC वर आहेत लोक पण लाईक करत नाही. प्लीज लाईक करून टाका. शिवन्या म्हणते असं काय रे बाळा, असं नाटक नाही करायचं बाळा. राजा सोना बेबी बाबू जान पिल्लू क्यूट बॉय. ओ माय गॉड. गॉडफादर काय हे चाललंय, काय चाललंय? ताई ती शिवन्या काय पण बोलते. तुला माहिती आहे ना तुझा भाऊ कसा आहे ते.
हा मला तर माहिती आहे, माहिती आहे, पण मी कुठे ओळखते. शिवन्य म्हणते हो ताई वाचले की ग. सनी म्हणतोय मटण खाती का तू? हा मटण खाते मी, पण आता श्रावण आहे सनी. तू खातो का? कुठून आहेस भावा तू? लाईक कर चॅनलला. अभय शिवन्य म्हणते अग आता ग बया गॉडफादर. आता ग बया लाजले ग गॉडफादर. काय ग शिवन्य तू अशी करते? गॉडफादर बिचारी लाजून लाजून बिचारे डोक्यावर पडलाय का दोघी? मी नाही बाबा, ही शिवांग नावच येत नाही ग. तू तुझं पहिले नाव तरी त्या आयडी वर लिही, अभय सोडून ना नाव काहीतरी लिही. ओ ग राणी इट युनिवर्स, तू वाचलं नाही माझा मेसेज कुठला? तताच तू वाचला की, पण तू केलंसच नाही, मग काय वाचू? तुला पाडायचं विचार आहे. ओ माय गॉड. राम दादा जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. प्लीज मंडळी लाईक करा. 6 जण लाईव्ह बघतायत, पण लाईक मात्र फक्त 9. 11 मिनिटं झाली आहेत आणि फक्त लाईक 9. हे काय बरोबर नाही. प्लीज सगळ्यांनी लाईक करा. टनटन शिजलं, टनटन वाजलं, मटण शिजलं, टनटन वाजलं, मटण शिजलं. अदिन दुखती ह्या दात सजनी रसा रसा वाढग. हड्डीन दुखती या दात सजनी रसा रसा वाढग. ताई मला 2 मिनिट ब्ल्यू दे, मी शिवण्याला रशियाला सोडून येतो. नको रे असू दे, शिवण्या खूप चांगली आहे. हा मी बॅगेत ठेवलेलं सोन्या, तुझ्या बॅगेत मध्ये ठेवलेलं ते पहिल्या कप्प्यात. तू कमी सांगितलंय. शिवन्य म्हणते नो प्रॉब्लेम गॉडफादर, दे टाइम आउट. नाही ग बरं ऐका ना ताई, त्याला सांग हा नाटक नको करू म्हणून. कोणाला? तुषार दादा नमस्कार, स्वागत आहे. प्रेम नाही हा, मग गेलो कुठे? अरे मग देऊ नाही का मी का? सॉरी. हाय प्रेम. गॉडफादर हसतायत. प्रेम बोलतोय शुभ दुपार भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो. शिवांगी म्हणते दे दे ओके. गॉडफादर म्हणते मी साधा भोळा बाबडा, तुला ताई तुला माहिती आहे ना? हो रे गॉडफादर. रामचंद्र दादा हाय नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सगळ्यांनी लाईक करून घ्या. शिवांगी म्हणते हो का, बरं बरं. गॉडफादर परी काय हरवलं ग? ती म्हणते मम्मी तू आज मला स्पूनच दिला नाही, चमचाच दिला नाही म्हणते. मी म्हटलं दिलं असं वाटलं मला. हर हर महादेव शंभो, हर हर महादेव, जय श्री महाकाल. शिवांगी म्हणते अरे शुभांगी काय आता आहे बाई. अगं तू पहिलं तुझं नाव अभय का ठेवलंय? मी आता अभयच वाचणार, शिवांगी पण नाही बोलणार. अभय. रामदादा म्हणते ताई आमच्या ताईकडे ताजा ताजा मावरा असता, श्रावण महिना असू असा म्हणून शांत असा ताई. बरोबर, नाहीतर आमच्याकडे ताजा ताजा मावरा खाऊ का होता. काय ताई तू स्पून नाही दिला, बिचारी हाताने खाल का टिफिन? हा आणि शिरा होता ना त्यात शिरा होता, आणखी ती बिचारीला हाताने खावं लागलं. आता बघा अभ्यासाला बसते बघा, सगळी पुस्तकं काढून ठेवणार. अभ्यास करायचा एक, पण सगळी काढायची पुस्तकं. खुशी तू झोपत नाही? आताच करून घेते अभ्यास, नाहीतर मग संध्याकाळी मला खेळायला जायचं असतं ना. वसाडी म्हणजे वसाडी कोण बोललं? हाय प्रेम कुठं गेला?
मंडळी लाईक करा सगळ्यांनी. दुपारची झोपायची सवय नको मुलांना. का हो गॉडफादर? सकाळी मुलं 5:30ला उठतात, मग त्यांना झोपायला नको का? काय ते? सुनीता ताई कढी घेऊन आल्या मला. कुठून बोलत होती ताई? इंस्टाग्रामला मेसेज करते. ओके. गॉडफादर म्हणतायत न सांगता अभ्यास करतात म्हणजे मुली खूप पुढे जाणार ताई. हा. ते रामचंद्र दादा म्हणतायत एवढ्या लवकर कशाला उठवता लहान मुलांना? दादा सकाळी शाळा असते ना. खुशीची छोटीची 7:30 आणि परीची 6:30ला बस येते, त्यामुळे लवकर उठवावं लागतं. इंस्टाला पण आहे का? येस गॉडफादर दादा. रामचंद्र दादा म्हणते शॉर्ट व्हिडिओला व इंस्टाग्रामला 2 ID पाठवल्या होत्या, पाहिलं का? नाही दादा, मला तर नाही आल्या. रामचंद्र दादा म्हणते रात्री उशिरा झोपायचं, सकाळी लवकर उठायचं. आज जेवण काय बनवलं? आज आमटी भात. गॉडफादर शिवन्या म्हणते आता आपण जाऊचं, असं राहू दे ते फोटो बिटो. आपल्या पप्पा आले की घेऊया. मी तुला नाही बोलणार. तू नाही बोलायचं मला गॉडफादर.
मी तुला नाही बोलणार का, मैंने क्या किया. राम दादा म्हणताय ताई मी जेवायला जातो घरी, मला भूक लागली आहे. सर्वांनी जेवायला पिठी भात आहे त्याच्यासोबत कांदा आहे. वा वा रामदादा मी येते. अभय म्हणते गॉडफादर गुड बाय गॉडफादर. गॉडफादर रुसली का. चल सॉरी हसी मजाक था. बाय म्हणजे रशियाला चालली का. रामचंद्र ताकाची कडी काय. हा रामदादा रामचंद्र दादा. ताई मुलगी रुसली बघ तुझ्यामुळे. मी तर काहीच नाही केलं बाबा, तुम्हीच शोना बाबू ताव ताव करत होता, मी तर काहीच नाही बोलली. हा का 30 एकच पेज नंबर. लर्न करूचा फ्रूट नेम्स 030. हाय गॉडफादर. म्हणजे गॉडफादर मला तू प्लीज नको बोलू नको, मी तुला बोलणार नाही. बोलली ना. ओके रामचंद्र 2 रामचंद्र दादा. येस 2 रामचंद्र दादा आलेत. हाय ग 0 दाखव. बघू हो ना या फ्रूट्स नेम. तुझा आधी दिमाग लावणी कर. बघ ताई तुझ्यामुळे मला ऐकावं लागलंय. अरे बापरे मी काय बोललीच नाही तर. लाईक कोण कमी करतोय काय माहिती बाबा. करू दे, ज्यांना लाईक कमी करायचं त्यांना करू दे. ताई पोरगी मरणाची घाबरतात. नाही हो दादा मीच घाबरते त्यांना. आज माझं डोकंच चाले ना. ए खुशी काय बनवलं, ड्रॉइंग आहे का. हा 11 नंबर लाईक डन सातगाव. नमस्कार गजानन दादा स्वागत आहे. खुशी काय बनवते, होमवर्क करते स्कूलमधून दिलेला. मंडळी लाईक करा. हाय प्रेम कुठे यार, बोलत नाही तू. तिला काय बोलायचं नाही समजलं ना. कोणाला क्या हुआ दोस्तों. शिवा. अरे देवा बोलून बोलून आता मी नावच विसरली. शिवांगी गॉडफादर नका रागू एकमेकांवर. खुशी माझा बर्थडे आहे, मला ग्रीटिंग कार्ड पाहिजे. येतं ना तुला, येतं खुशी तुला ग्रीटिंग कार्ड बनवायला. गॉडफादर मामाचा बर्थडे आहे. ती म्हणते रक्षाबंधनला माझा बर्थडे आहे, मलाच द्या कोणीतरी. समजलं का, रक्षाबंधनला खुशीचा बर्थडे आहे. नमो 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 नमो. मंडळी लाईक करा यार. काय एवढी 7 जण आहेत लाईव्हला. सिलाईचं काम काय असं कपडे शिवायचं ना. कुठे आता टेलर. हां 30 लाईक फास्ट. गॉडफादर म्हणते OMG भाची मामापेक्षा. ती म्हणते माझा बर्थडे येणार आहे रक्षाबंधनला, मला द्या. खुशी कोणता केक आवडतो. खुशी कोणता केक आवडतो. चॉकलेट. खुशीला चॉकलेट केक आवडतो. मला रसमलाई आवडते किंवा पाइनएप्पल.
बाकीच्यांना कोणता कोणता केकचा फ्लेवर आवडतो सांगा. नाही झालं. त्यानंतर इंग्लिश 43 पेज नंबर. इंग्लिश कुठे आहे बुक? 43. चॉकलेट का? अगं आईस केक छान लागतो. इकडे आईस केक नाही भेटत दादा. म्हणजे आम्ही आर्मी जी बेकरी असते ना तिथून घेतो, कारण तिथं हायजीन वगैरे चांगली मेंटेन असते. 43. आणि गावी असलो की आईस केक असतो. हाय प्रेम. डट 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 10-11 असं 26 मिनटं झाली आहेत आणि फक्त 10-11 मंडळी. 8 लाईक्स 8 सीसीवर आहेत. पटकन 8 जणांनी लाईक करून टाका पटकन. 12 नंबरला लाईक कोण करतंय मंडळी? 12 नंबरला लाईक करा. गॉडफादर म्हणते ताई तुला रशिया माहिती आहे का? हा फक्त नावाने माहिती आहे. रीड करू सांगितलं. रीड कर. नमो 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 नमो. अप. हां सी लागलो की काय होतं? कप. मॅपवर कुठे आहे ते नाही माहीत का? नाही, मॅपवर नाही बघितलं कधी, सर्च पण नाही केलं मी. रामचंद्र दादा मध्ये 12 नंबर लाईक डन. थँक्यू रामचंद्र दादा. 13 नंबरला लाईक कोण करते बघा सांगा. रामचंद्र दादा यांनी 12 नंबरला लाईक डन केलेला आहे. थँक्यू सो मच रामचंद्र दादा. हिप हिप हुरे रामचंद्र दादा. 13 नंबरला लाईक कोण करतंय त्याचं पण मी नाव असंच अनाऊन्स करणार आहे. पटकन 13 नंबरला लाईक डन करून टाका मंडळी. 13 नंबरला लाईक डन करून टाका मंडळी. 13 नंबरला लाईक डन करा. रशिया आपल्या शेजारचा देश आहे ग. हो का? पण मला कधी दिसला नाही आजूबाजूला फिरताना. 6 सीसीवर आहेत त्यांनी. बघू कोण कोण करतंय. 13 नंबरला लाईक डन करून टाका मंडळी. 13 नंबर. रामदादा माका भाकरी चपाती मासे बांगडे कुर्ले आवडतात. गावठी कोंबडा. हा सगळं माका आवडतं. तुम्ही सगळ्या सांगलात तितक्या माका आवडतं. पण आता सध्या श्रावण असं नाव नको माका त्याचा. गॉडफादर मध्ये तिकडे जायला पासपोर्ट लागतो. आहे का तुझ्याकडे? माझ्याकडे राशन कार्ड असा चालत काय तर? माझ्याकडे राशन कार्ड असा आणि वोटिंग कार्ड असा ता चालता. तेरा नंबरला लाईक डन करून टाका मंडळी. 13 नंबरला ज्यांच्याकडे आहे त्यांनी जाऊन. माझ्याकडे फक्त राशन कार्ड असा आणि पासपोर्ट साईज फोटो असत फक्त. बाकी पासपोर्ट नाही माझ्याकडे. वाव 13 नंबरला लाईक डन झालेला आहे. व्हेरी नाईस. थँक्यू सो मच. कोणी लाईक केलं आहे 13 नंबरला कमेंट करून सांगा. त्याचं नाव मी अनाऊन्स करणार आहे. 13 नंबरला लाईक डन कोणी केलं त्याचं पटकन कमेंट करून सांगा. 13 नंबरला लाईक डन कोणी केलंय? 14 नंबरला लाईक डन करून टाका पटकन आणि कमेंट करा. 14 नंबर लाईक डन. मी नाव घेणार त्याचं. पटकन मंडळी 14 नंबरला लाईक डन करा. आणि रशियात जाऊचं असं तर पासपोर्ट फोटो घेऊन जाया. गॉडफादर म्हणते ताई डोकं दुखत असेल तर आल्याचा चहा पी गरम कडक. आताच तर जेवली ना दादा, मग चहा कसा प्यायचा? मी आज स्क्रीन टाइम माझा खूप झालाय ना त्यामुळे असं होतं. आणि चष्मा माझा आता साथ देईना. सोनी तुम्ही कुठे राहता?
हाय सोनी, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. आणि तुम्हाला मी कशाची लाईक देऊ? स्क्रीन टच करा, डबल स्क्रीन टच लाईक करा चॅनलला. 14 नंबरला नंबर एकदा चेक कर ना. आता आले की करतेच बाबा, नाहीतर ह्याने काय एवढं क्लिअर दिसत नाहीये. पागलच, डोकं कधी दुखतं का? तुमचं नाही दुखत का? तुमचं दुखत नाही का? पटकन कमेंट करा मंडळी, आम्हाला गरज नाही. हा, कारण तुम्हाला डोकं नाही. बरोबर गॉडफादर, आपण दोघांनी एकदम बोललो, बरोबर की नाही? कारण तुम्हाला तुमचं डोकं कधी दुखत नाही, कारण तुम्हाला डोकंच नाही. येस, आपण बहीण भाऊ शोभतो गॉडफादर, है ना? डोकं असणाऱ्यांचं दुखतं, नसणाऱ्यांचं नाही दुखत ताई. येस. हिप हिप हुर्रे. हाय फाय, हाय फाय, हाय फाय. वैजनाथ म्हणतायत, मॅडम नाही का आमचं लय दुखतंय वडिलां काय मॅडम नाही का आमचं लय दुखतंय, वडिलांना उठला की लय लय उठतंय, तसं काही नाही बरं का मॅडम? तुम्हाला वाईट वाटलं, आमचं डोकं उठत आहे हो. काय मलाच नाही कळलं काय बोलताय ते. लाईक करा फक्त वैजनीनाथ. आमचं लय दुखतंय, वडिलांना उठाला की लय उठय, तसं काही नाही बरं का मॅडम? डोकं दुखत. आम्ही दोघे बहीण भाऊ वाटाण्याचे चणे खाऊ. रामदादा म्हणतायत, गॉडफादर म्हणते, ताई मला थोडं ऑड वाटतंय ग, डॉक्टर नाराज झाली बघ ना. काहीतरी कनेक्शन आहे गॉडफादर आणि डॉक्टरचं. मग ती बिचारी तुम्हाला शोना बाबू ह्या ते म्हणत होती, आणि तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला? बिचारी कोणतरी तुमच्याशी प्रेमाने बोलतय. आपण हाक मारूया. शिवांगी आहेस का ग लाईव्हला? गप ग. मग एखादी पोरगी म्हणते तुम्हाला शोना बाबू बेबी बच्चा, ऐकून घ्यायचं गपचूप. ती माझी खेचत होती, मग काय झालं? ती फ्लर्ट करत होती, मग आपण पण करायचा. मंडळी लाईक करून टाका पटकन. सीसीवर असणाऱ्यांनी लाईक करून टाका पटकन. माझी माऊली माझ्यासोबत बोलते. हो का रामदादा? माऊली सोनी 4 आंखों वाले. सावली सलोनी सोनी सोना सोना दिल ये तेरा करता है ये की. वैजनाथ म्हणतात, डोक्याचा अर्थ कळाला का? माझं डोकं उठायचं कुठलं ना की लय गोळ्या खाव्या लागतात. ओके, असं म्हणताय का? ओके ओके. आमचं पण डोकं दुखायला लागलं की गोळ्याच खाव्या लागतात, म्हणून मी आता विक्स लावला जरा. गॉडफादर जेवण करून येतो. ओके गॉडफादर. वैजनाथ दादा कुठून आहात तुम्ही? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोनी प्लीज सबस्क्राईब मी. प्लीज सब्सक्राइब, नहीं तो मैं अभी रो दूंगी. कोई मुझे सब्सक्राइब नहीं करता.
प्लीज सबस्क्राईब करा. काय झालं तुम्हाला? हिंदुत्व काही नाही, डोकं दुखतंय माझं. नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? सोनी म्हणते आम्ही तुम्हाला लाईट द्यावं असं होऊ शकत नाही. ओके, लाईट नको माझ्या घरी. लाईट तर आहे दादा. लाईक करा, लाईक करा. लाईट नको माझ्याकडे. इन्व्हर्टर पण आहे. लाईकच नाही कोण करत चॅनलला. हिंदुत्व. विक्स लावल्यामुळे डोळ्यात पाणी आलं आहे. तुम्ही रडत नाही. हा, विक्स लावलंय ना, डोकं दुखते म्हणून. तुम्ही कुठून आहात दादा? किती गाणे म्हणायचे ते गाणं म्हणतो. ओके. रामदादा हसतायत. गोरडू नको आम्ही असो. येस. मग तुम्ही असं असतं, जे जे माझ्या साईडनं असत त्यांनी माझी आजच्या आज प्लेलिस्ट चालू करा. ओके. माझ्या चॅनलवर जायचा, प्लेलिस्टमध्ये जायचा, व्हिडिओज वगैरे असत ते चालू करून ठेवायचे 4-5 तास. रामदादा चालेल, कराल का? आमच्याकडे लाईट नाही, सौर ऊर्जा आहे. लाईट संध्याकाळी येणार. ओके. बयो डोकं दाबा येऊ का? नको बयो, नको नको. सोनी नको बाई, नको. रामदादा म्हणतात ताई, आमच्या ताईच्या डोक्यात सौर ऊर्जाची बॅटरी असल्यामुळे तिचं डोकं दुखत नाही. हिंदुत्व. इतकं विक्स कशाला लावायचं? डोळं झाकत आहेत तुमचे. नाही, बरं वाटलं जरा. खूप स्ट्रेस आलेला, कारण लाईव्ह मी खूप घेतलंय ना आज, त्यामुळे. कारण आम्ही काय. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करून टाका. ठणठण वाजत डोकं हे दुखत, ठंग ठंग वाजत डोकं हे दुखत. आज शॉर्ट व्हिडिओला लिंक टाकतो, आठवणीने पहा. दादा तशी नाही येत व्हिडिओला लिंक. जास्त मोबाईलमुळे डोके आणि डोळे दुखतात. स्क्रीन टाइम जास्त झालं की. हो ना दादा, पण काय करू, माझं वॉच टाइम कंप्लीट करायचं आहे ना मला. चॅनल मोनो करून घ्यायचं आहे. परत 2027 मध्ये ना लय प्रॉब्लेम होणार आहेत. 4000चा वॉच टाइम 8000वर होणार, आणि 8000 कसा कंप्लीट करायचं यार. हा चष्माचा नंबर आहे का तुमचा? हो दादा, राईट साईडचा जरा नंबर जास्त आहे. मंडळींनो लाईक करा. हिंदुत्व, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रोज 1:15 वाजता आणि सकाळी 8 वाजता लाईव्ह असतं, 8 ते 12 पर्यंत. रामदादामध्ये आमच्या ताईला आमची माणसे भेटल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. येस रामदादा, थँक्यू सो मच. तुम्ही लाईव्हला सगळे येता. रामदादा, तुम्ही तर मला काही सांगितलंच नाही. मी तुम्हाला बोलली की माझी प्लेलिस्ट चालू कराल का, तर तुम्ही काहीच बोललात नाही. असा भाऊ असतो का? बहिणीला मदत सुद्धा करत नाही. हा प्रेम कुठे गायब झाला? बोलत नाही, काय नाही. कुठे गेला रे प्रेम? दुसरा एक चष्मा मिळतो बघा, त्यामुळे स्क्रीन जास्त वेळा पाहिली तरी जास्त त्रास होत नाही. तो चष्मा घ्या. हो का? कुठला असतो? जय महाकाल. दूर से ही लेकिन दिल से नमस्ते. जय महाकाल. कहाँ से हो आप? त्रिलोकधारी. रामदादा, तुमची प्लेलिस्ट आम्ही चालू करतच नाही ना दादा. रामदादा, बहिणीला सपोर्ट करायचा असतो. बिना कहे लाइक भी कर दिया. थैंक यू. जय महाकाल. हर हर महादेव. कहाँ से हो आप? रामदादा म्हणतायत, रामचंद्र दादा म्हणतायत, प्रेम व शिवकन्या कुठे गेली? प्रेम पण गायब आणि शिवकन्या कामावर गेली बिचारी. विलास सावंत. नमस्कार विलास दादा, कसे आहात तुम्ही? गणपतीपुळे काय म्हणतोय? ड्रॉवर मध्ये. हिंदुत्व, थोडी चौकशी करा, माहिती मिळेल तुम्हाला त्या चष्म्याबद्दल. ओके, मग चष्म्याच्या दुकानातच जाऊन करते मी चौकशी, लेन्स कार्ड मध्ये वगैरे. मंडळी लाईक करा सगळ्यांनी. जय महाकाल. मी मालवणचो आहे. ओके बाय. कोकणातलो माणूस गेलो आणि हिंदीमध्ये स्टार्टिंग केल्यान. हा काय मागा पटाक नाही.
तरी पण ठीक आहे. चला, मालवणचं असं आहे, मी सिंधुदुर्गातला असं आहे कुडाळचा. पण माझा लाईव्ह आता जम्मूवरून भावा चालू असा, कोकणात नाही योग गावना मागा. गणपती योग गावना नाही आलंय, वाईट वाटतं लय. नक्की सबस्क्राईब कर. माझं रोज सकाळी 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत लाईव्ह, आणि त्यानंतर 1:15 वाजता लाईव्ह असतं 1 तासासाठी. हिंदुत्वमध्ये आता कोणती भाषा बोलला तुम्ही? दादा मी कोकणातली भाषा बोलली, मालवणी माहिती आहे ना? ओ माय गॉड, इथे येस, तिकच बाहेर पाठवते. तर जा जा बाई जा. वैजीनाथ म्हणताय टनटन वाजलं, डोकं दुखलं, हळूच बॉम्बने सजने, हळूहळू लाव बॉम्ब. विजय महागाल, शिरा पडला माझ्या तोंडात. मालवणी माहीत आहे. येस दादा, मी कोकणातला असय, माका मालवणी येता. गेला नाही, तिथंच थांबली आहे ती. हाय सुनीता ताई, लाईक डन, थँक्यू सुनीता ताई. रामचंद्र दादा मध्ये आज बरेच कोकणवासी लाईव्ह एकत्र. येस, रामचंद्र दादा सगळे येतले, सगळे येतले. अजून कोण कोकणातला असं तर नक्की आहे बघा. काय मग जय महाकाल, पहिल्यांदाच इलाय लाईव्ह माझ्या. तुमका कोकणातली लाईव्ह भेटता जास्त करून, मग सांगा. हिंदुत्व, तुम्ही कुठले आहात? तुम्ही सांगितलंच नाही मला तुम्ही कुठले आहात ते. अरे बापरे, माझी बॅटरी संपत आली. इथे पॉवर बँक कुठे येतलो तो दे. कोकणी भाषा जास्त बोलणं, तुम्ही कोकणी भाषा बोला, आम्हाला कळते थोडं. ओके, कळते का? आवडते का भाषा तुम्हाला आमची? चालेल. होय वैजनाथ दादा, मी बोलते तुमच्यासाठी कोकणी भाषा. रामदादा म्हणताय प्रीतीताईचं चॅनल पुढे जाऊ दे, बाळ देवा गणपती गजानना. होय महाराजा, नुसतं कसं जातलो, तुम्ही सपोर्ट पण करू काय कोकणातल्या माणसांनी तर जातलो, बरोबर की नाही? कोकणातल्या माणसांनी सपोर्ट केल्याशिवाय मी कसं पुढे जातले सांगा. इथं 20 लाईक्स पण होत नाही आहेत. मी आता स्क्रीन ऑफ करून बोलणार आहे मंडळी. तिथं होती काय तिथं असं कर. लाईक करा मंडळी. रोज इरेजर हरवत, मी कुठून आणून देऊ तुमका इरेजर? शोध जा आता कुठे ठेवतीस का. स्वप्नांचा झोला पानाचो, कधी घेतलेलं, कधी ठेवलेलं? आता जस्ट मस्त इथं बघत नाही काय नाही. जय महाकाल म्हणता माका कोकणातला माणूस कोणच सपोर्ट करत नाही. ओके, तुझा पण चॅनल आहे काय रे? तुझा पण चॅनल असा, मी करते मरे सपोर्ट. सांग माका तुझ्या चॅनलचं नाव, कमेंट कर, मी तुका जॉईन करतोय. लाईव्ह असता तुझा काय तर सांग माका सगळा.
मी असे कोकणातल्या माणसांका सगळ्यांका सपोर्ट, कोकणातले नाही सगळे ज्यांचा कोणाचा चॅनल असतं त्यांना मी सपोर्ट करू का असे. मग सबस्क्राईब कर आणि माझ्या लाईव्ह येत जा, मी सगळ्यांका सांगान. रामचंद्र दादा हर हर महादेव, जय श्री महाकाल राजा. त्रिलोकधारी गणपतीची तयारी झाली की नाही? ओके रामदादा, सावकाश जावा घरी. हर हर महादेव, जय श्री महाकाल राजा. ही माझी सपोर्ट आय डी असा, दुसरी मेन आय डी ने नाही आलो. ओके, मग त्या आय डीने ये, मला सबस्क्राईब कर, कमेंट कर, मग मी तुझ्या लाईव्हला किंवा तुझ्या चॅनलवर येते. ओके, तुला सपोर्ट करते, जॉईन होते. या आय डीने मला सबस्क्राईब कर. ओके. रामचंद्र दादा म्हणते माझा वरचा मेसेज वाचला की नाही? कुठला वाचलं की? प्रीतिया ताईचो चॅनल पुढे जाऊ दे रे बाळ देवा गणपती गजानना. होय महाराजा, पण तुम्ही सगळ्यांनी हेल्प केलं असतं जातलो. सध्या माका आता सध्या फक्त सपोर्टची गरज असा. मंडळींनो कमेंट करा, कमेंट करा. 18 फक्त लाईक झाले असत. लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा, सीसीवर जॉईन व्हा. आणि कोकणातलं कोणी आहे का कमेंट करून सांगा. दुसऱ्यांचा वाचला काय वाचला? रामचंद्र दादा बोला. कमेंट करा मंडळी, कमेंट करा, सीसीवर कमेंट करा. मंडळी कमेंट करा पटकन.
कॅमेरा चालू करून ठेवा. असं ठेवलंय बघा दादा. मंडळी कमेंट करा यार, कमेंट अजिबात होत नाहीये. हाय रामचंद्र दादा, बोला की हो. जेवलात का रामचंद्र दादा? मंडळी लाईक करा, चॅनलला डबल टॅप करा, सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आज उपवास आहे. ओके, आज उपवास आहे का? गुरुवार आज ना. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. फक्त अजून 10 मिनिटच लाईव्ह असणार आहे, नंतर मी एंड करणार आहोत लाईव्ह. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी. डन. भरून ठेव पुस्तकं. मंडळी कमेंट करा यार, कमेंट करा. आमचं मुंबई दर्शन म्हणून एक लाईव्ह आहे, 8 ते 10 तास असते. हा एक ह्यांचं ना, दादांचं, त्या मुंबई दर्शन म्हणून काय नाव आहे त्यांचं. होय होय, मला माहिती आहे दादा त्यांचं. काहीतरी नाव आहे बाबा त्यांच्या आयडीचं नाव माहिती आहे का? मला असं आठवतंय की मी गेली आहे त्यांच्या लाईव्हला, म्हणजे ते पण येतात लाईव्हला. त्यांनी 1-2 महिन्यातच काहीतरी आपलं चॅनल मोनो केलेलं. 8 ते 10 तास करायचे ते लाईव्ह. आपल्या कोकणातलेच आहेत ते वाटतं. स्माइल विथ राख्या म्हणताय का? हा, स्माइल विथ राख्या असं आहे. येस येस. त्यांनी मला पण सबस्क्राईब केलं, मी त्यांना केलंय सबस्क्राईब. माहिती आहे राख्या भाऊ. बाई खरंच 8-8 तास लाईव्ह घेणं म्हणजे नॉट अ जोक. येस, राकेश फ्री मुंबई दर्शन. येस येस.
बघितलंय मी त्यांचं लाईव्ह. पण आता एक हाऊसवाईफला एवढं शक्य नाहीये हो, बरोबर ना? एवढं हाऊसवाईफला असं एवढं सगळं शक्य नाहीये, म्हणजे 10-10 तास घेणं किंवा बाहेर राहून करणं लाईव्ह. इथं मी आत घरा म्हणजे बाहेरचं पण जास्त काही दाखवू शकत नाही मी कोणाला. त्यांच्या लाईव्हला असतो बराच वेळ रात्री. ओके, रात्रीचं असतं ना त्यांचं लाईव्ह. हां हां. आम्हाला कसं बाबा, आता थोड्या वेळानंतर मुलं शाळेतनं आली की त्यांच्या लाईव्हमध्ये पिन आय डी करायची, म्हणजे दुसरे पण यूट्यूबवर सपोर्ट मिळेल. ओके, जायला पाहिजे त्यांच्या लाईव्हला. मी म्हणजे मला टाईमच नाही हो दादा भेटत. माझं लाईव्ह घेते आणि मग नंतर घरातली कामं, मुलांचा अभ्यास हे पण बघावं लागते ना दादा. मुलांना परीक्षेत मार्क जरा कमी पडले ना, तर मला असं म्हणजे असं वाटतं की मला गिल्टी फील येतं की यार माझं मोबाईलच्या चक्करमध्ये, यूट्यूबच्या चक्करमध्ये मुलांचं नुकसान नको, असं मला होत राहतं. तसं नाही मी म्हणत, बाकीच्या सुद्धा बरेच जण आहेत मुंबईमधील हाऊसवाईफ, त्यांच्या लाईव्ह आय डी पिन करून सपोर्ट मिळाला आहे त्यांना सुद्धा बराच. ओके, ठीक आहे दादा, मी बघेन हां त्यांच्या लाईव्हला जायला. पण काय होतं सांगू, सबस्क्राईब करतात हो दादा, पण कसं एखादा व्हिडिओ पण बघायला पाहिजे ना लोकांनी. ते तसं कोणी आपल्याला मिळत नाही बघा. तसं आपल्याला कोण मिळत नाही. म्हणजे सबस्क्रायबर खूप वाढतात, पण काय फायदा त्या सबस्क्रायबरचा जर आपल्याला लोक बघतच नसतील तर. आणि माझं कसं होतं, गावी बघा हा, कोकणात आपल्याकडे खूप सण असतात. त्याचं परवाच्या दिवशी तर पहाटे 4 वाजेपर्यंत ठेवलं त्यानं. बापरे, खूप भारी बाबा. आणि आपल्याकडे कसे भरपूर सण असतात आपल्या महाराष्ट्र कल्चरमध्ये. पण आणि बाहेर म्हणजे इथं कसं मी जास्त काही दाखवू शकत नाही किंवा आम्ही बाहेर जास्त जात नाही, त्यामुळे माझ्याकडे कंटेनच भेटताना मुश्किल होतो. आणि मला माझ्या पर्सनल लाईफमध्ये काय चाललंय हे दाखवायला मला आवडत नाही. म्हणजे जास्त म्हणजे असं आज हे खाल्लं ते खाल्लं हे मला दाखवायला आवडत नाही. मला असं वाटतं की माणसांना दाखवावं तर काहीतरी चांगलं दाखवावं, म्हणजे आपलं कोकणातलं कल्चर कसं आहे हे दाखवावं, हे माझं थिंकिंग आहे. मी आज ड्रेस घेतला, मी आज मॉलमध्ये गेली, हे मला दाखवायला अजिबात नाही आवडत. बाळासाहेब, नमस्कार बाळादादा, स्वागत आहे तुमचं. जेवलात का बाळासाहेब दादा? रामचंद्र दादा बोला. डबल स्क्रीन टच करो. यस, ज्यांनी ज्यांनी लाईव्हला आहे त्यांनी प्लीज डबल स्क्रीन टच करा, लाईक करा, त्यामुळे लाईक होतीये. बाळासाहेब दादा डबल टॅप करा, लाईक करा. काय प्रेम, तू कुठं जातोस? सर्दी, ओ माय गॉड, तुझी बरीच नाही झाली अजून? ताप वगैरे येतोय का? ताप वगैरे येतोय का?
दुखली वाटतं कुठली आपल्याला दुपारच्या काय दुखत होतं काल होता आज नाही. ओके, मग डॉक्टरकडे गेलेलाच काय? ते नको, ते काढूचं नसतं, ॲटोमॅटिक रात्री उशिरा कधीही त्यांच्या लाईव्हला या. राख्या भाऊच्या 1-2 मेसेज करायचे आणि ID पिन करून ठेवायला सांगतो मी त्यांना. ओके दादा, त्यांचं लाईव्ह किती वाजता असतं? मी त्यांना सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन आहे, पण मला भेटत नाही वाटतं. किती वाजता असते त्यांची लाईव्ह? किती वाजता सुरू होते? किती वाजता असते लाईव्ह त्यांची? रात्री 9 ते 2-3 वाजेपर्यंत. ओके रामदादा, ठीक आहे, मी बघते आज यायला, म्हणजे प्रयत्न करते मी. आता गणपतीमुळे दुपारी पण करतो कधी कधी आगमनाचे. वाव, खूप भारी. नाव काढू नको तांदुळाचे. पण रोज रात्री 9 ते 2 वाजेपर्यंत तरी असतेच रेल्वे स्टेशनवर. बापरे, मग ते कसं काय, म्हणजे काम आणि यूट्यूब कसं काय मॅनेज करतात? म्हणजे जॉबवर आहेत ना ते दादा?
मी रात्री त्यांचे लाईव्ह चालू झाल्यानंतर आपल्याला इन्स्टाला मेसेज केला. इन्स्टावर नाव काय आहे दादा तुमचं? शेतकरी दादा नमस्कार. लाईक डन ताई साहेब नमस्कार. थँक्यू सो मच दादा. आज मला तुमच्या लाईव्हला येता आलं नाही कारण 8 वाजल्यापासून माझं लाईव्ह सुरू आहे. मध्ये 1 तास फक्त गॅप होता, त्यामुळे सॉरी. सर्वांनी डबल लाईक डबल स्क्रीन टच करा सपोर्टिंगसाठी. थँक्यू रामचंद्र दादा. पण इथं काही नाही लोक करत, खरंच सांगतो. जे जेन्युअल असतात तीच करतात. काय हरकत नाही ताई साहेब. ओके दादा. रामचंद्र दादा हेच नाव आहे इन्स्टाला माझं. मग मला मेसेज नाही आलं रामचंद्र दादा तुमचा. मी तर चेक पण केलेले सकाळी सगळ्यांचे मेसेज, पण मला तुमचं नाही दिसलं. मंडळी पटापट लाईक करून टाका सगळ्यांनी. मला जास्त समजत नाही इन्स्टाचं. मी कोकण प्रीती मेसेज केला होता, बघते तरी पण मी. मराठीमध्ये नाव आहे त्याला कोकण प्रीती. या नाही, माझं तसं नाव नाही आहे कोकण प्रीती. दादा माझे या यूट्यूबमध्ये जावा आणि तिथं डिस्क्रिप्शनमध्ये ना, म्हणजे माझ्या चॅनलची भरपूर पूर्ण ते माहिती असते ना. तिथंच गेलात ना माझ्या यूट्यूबला, तर तिथं माझी ID दिसणार तुम्हाला इंस्टाग्रामची. तिथं क्लिक केलं की माझ्या चॅनल डायरेक्ट तुम्ही माझ्या चॅनलला जाल बघा. नाही जमत तेवढं. ओके रामचंद्र दादा, असू दे असू दे. मी नाही वापरत जास्त इंस्टाग्राम. ओके ओके ठीक आहे दादा. आता मी लाईव्ह संपवते कारण मी आज खूप स्क्रीन टाईम जास्त झाला आहे. नाहीतर एकाच दिवशी जास्त घेईन आणि दुसऱ्या दिवशी डोकंच फुटून जाईल. त्यापेक्षा ठीक आहे, जाऊ दे. चालेल मग, बाय बाय, टेक केअर. भेटू आज. तुम्हीच मला मेसेज करा इंस्टाग्रामला. हेच नाव आहे का रामचंद्र दादा? ठीक आहे दादा, मी बघते सर्च करून. ओके बाय बाय, टेक केअर. बाय रामचंद्र दादा, बाय. ओके बाय बाय.